नमस्कार भावांनो, चला लय दिवस आज आपण व्हिडिओ एडिटिंग केलं नाही, आज करूया. पहिल्यांदा आपलं अलाइट मोशन उघडा. अलाइट मोशन उघडल्यानंतर अलाइट मोशन उघडा. अलाइट मोशन उघडल्यानंतर हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे शिके पिक्ट आणि बिटमार्क प्रोजेक्ट दिला असेल. शिके पिक्ट काय करा, आता बिटमार्क प्रोजेक्ट आणि मटेरियल पण दिलं असेल. मग आता हा म्हणजे बिटमार्क प्रोजेक्ट आहे. बिटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला असं दिसेल उघडल्यानंतर. पहिल्यांदा आपल्या ह्या प्लसवर क्लिक करा, इथे मीडियावर क्लिक करा आणि इथं ऑफिशियल प्रणव इंस्टा. तुम्हाला इंस्टाग्रामवर पण माझा अकाउंट आहे ऑफिशियल प्रणव 33. काय करा, त्यानंतर तुम्हाला जो आवडेल तो फोटो टाकून घ्यावे. आता मला कुठला आवडतो, मला हा आवडला. आवडल्यानंतर मी हा 7.28 पर्यंत घेतला. 7.28 घेतल्यानंतर पुन्हा हे पहिले स्टार्टिंगलाच आपण करून घेऊ. ही 0.33वर हा व्हिडिओ टाकायचा आणि हा व्हिडिओ ही 7.28वर कट करायचा. कट केल्यानंतर हे ब्लेंडिंग ऑफिसिटीमध्ये जायचं. इथं लायटिंगमध्ये यायचं, स्क्रीन टाकायचं. स्क्रीन टाकल्यानंतर हे तुम्हाला असं दिसेल. आणि तुम्हाला टाकू वाटलं तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तर चालेल. ह्यानंतर आपला फोटो टाकून घेऊ, कुठला आवडेल तो. आवडेल तो टाकून घ्या. इथं जरा हा फोटो म्हणजे हे व्हायचं बारका हा इथे इफेक्ट जरा वेगळा आहे. ते म्हणजे किती करा, बस एवढा बस केल्यानंतर तुमचे उरलेले फोटो असे टाकून घ्या. 11वर थांबा, पुन्हा 11.1वर या. 11.1वर आल्यानंतर फोटो टाकून घ्या. हे चालू करा. मग व्हिडिओ स्किप करू का भावानं? चला करतो. आणि तुम्ही पण फोटो टाकून घ्या भावानं. चला आता शेवटचा फोटो टाकतोय. शेवटचा फोटो टाकल्यानंतर तुम्हाला आहे ना, इथं म्हणजे मोठं जरा हे फोटो हा मोठा फोटो आहे ना, म्हणजे असं मोठं 2च फोटो आहेत मोठा. मग जरा असं छोटासा लहान करून घ्या. म्हणजे पुन्हा इफेक्ट बसले तुम्हाला सांगतोच कसं केवढा करायचा. आता पुढचं पुन्हा काय करा, डबल पहिल्या स्टार्टिंगला आल्यानंतर जिथं तो छोटा फोटो केला होता तिथं या आणि तिथे म्हणजे हा PNG टाका. हा PNG खाली असा तुम्हाला जेवढा म्हणजे जेवढा चांगला लागेल ना, भारी वाटतोय ना, तिथपर्यंत या. आणि आपलं चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि एक लाईक करा. आणि भावांना सपोर्ट पण करा. सपोर्ट केल्यानंतर आता काय राहिलं, इफेक्टमध्ये चला माघार घ्या. पण इथं आपलं शेक इफेक्ट पण दिलेले आहेत. शेक इफेक्ट दाबा. शेक इफेक्ट हे पहिल्या स्टार्टिंगचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टवर या. बिटमार्क प्रोजेक्ट आलो, हा पहिला फोटो आहे ना, हा इथं पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर हे असं असेल. एक नंबरचा इफेक्ट मीच तयार केला आहे. हा इफेक्ट म्हणजे ते एक्सपोर्ट आणि पुन्हा हा पण दुसरा इफेक्ट काय, हा नको, हा इफेक्ट घ्या. हे महत्त्वाचा इफेक्ट आहे. ही इफेक्ट घेतल्यानंतर आपलं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा छोटा फोटो केला ना, हे इथं बस हा पेस्ट इथं करा. आणि इथनं आपल्याला जेवढं वाटतं ना तेवढं छोटा करा. हा जेवढा छोटा दिसेल ना तेवढा भारी दिसेल. ही म्हणजे तीन फोटो दिसायचे शकतं. आणि इथं पण तसंच. आता माहिती आहे तुम्हाला, इथं पण तसंच करा. इथं पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर पुन्हा हा पण फोटो तेवढा ह्याचंच घ्या. बस. पुन्हा डबल आपलं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हावाला इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर म्हणजे हे इथं 10.17 16 वया 16 ह्यात आणि पेस्ट करा.
पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर पुन्हा डबल म्हणजे एक फोटो सोडा, पेस्ट करा. पुन्हा एक फोटो सोडा, पेस्ट. पुन्हा एक फोटो सोडा, म्हणजे इथं 2 फ्लॅग आहेत ना, त्या पुढचा फोटो सोडा. इथं 2 फोटो पेस्ट करायचे. मी दोन्ही पण पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर हा एक फोटो सोडायचा आणि इथं पेस्ट करा इफेक्ट तुमचा जो आहे तो. पुन्हा हा एक फोटो सोडा आणि इथं हा इफेक्ट पेस्ट करा. एक फोटो सोडल्यानंतर इथं पेस्ट करा. पुन्हा आता कुठे गेलं, हां इथं एक फोटो सोडा आणि इथं ये म्हणजे मागवणे झालं. इथं म्हणजे 2 फोटोला हे पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर ह्याला पण पेस्ट करा. चला म्हणजे हा इफेक्ट आता एवढा पुरतं पेस्ट करायचा आहे. पूर्ण इथे करायचं आहे. हा इथे एकदा पेस्ट करायचा आहे. 12.23 आहेत. पेस्ट केल्यानंतर आपला हा इफेक्टचं कम झालेलं आहे. आता डबल शेक इफेक्टमध्ये या. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर शेक इफेक्ट हा इफेक्ट हा नको, हा इफेक्ट कॉपी, हा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर डबल आपलं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. आता जे हे फ्लॅग ना 2 फ्लॅग होते ना, त्या म्हणजे ते 2 फ्लॅगचे इफेक्ट राहिलेत ना, पुढचे 2 फ्लॅगच्या पुढचे इफेक्ट, फोटोचे इफेक्ट, त्याला हा इफेक्ट पेस्ट करा. पुन्हा ह्याला पण तसंच, म्हणजे आता कुठंपर्यंत तुम्हाला सांगतो, 20पर्यंत आहे ना, म्हणजे तसं म्हणजे आता 20च्या अलीकडचे जेवढे फोटो उडले होते ना, त्याला इफेक्ट हाच करा. मी तर 5 मिनिट म्हणजे थोडं इफेक्ट लावतो, व्हिडिओ स्किप करतो भावना. आणि अशी म्हणजे 20च्या अलीकडचा शेवटचा फोटो आहे ना, त्याला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर आता डबल आहे ना, म्हणजे ती हे आता आपण इफेक्ट केलं डबल फ्लेक्सनचे जे एक फोटो आहेत ना, त्याला पेस्ट करा. पेस्ट केलं मी का ते मी फ्लॅग 2 फ्लॅग आहेत ना, त्या पुढच्या फोटोला हा इफेक्टच पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर डबल 55-14 म्हणजे फ्लॅग नंतरचे जेवढे फोटो आहेत ना, तेवढ्याला म्हणजे एक फोटो फक्त फ्लॅग नंतरचा जो फोटो आहे ना, त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा. फक्त एका फोटोलाच, जास्त फोटोला नाही. आणि हा फक्त एकालाच करा फ्लॅग नंतरच्या, म्हणजे जास्त लावतं का तर राडा करतात. राडा झाल्यावर मग व्हिडिओची पण वाट लागली. पुन्हा तुम्हीच माणसं काय नाही शिकवलं नाही म्हणून ह्या आता इथंपर्यंत. चला आता उरला एक शेवटचा इफेक्ट. चला आपण आता आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊया. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर हे आता कुठला उरला, हा आता जेवढे फोटो उडलेत ना, तेवढ्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा. आता कुठं उरलेत फोटो, हे 20च्या पुढंच उरलेत. 22.13 पुढं जेवढे उरलेत फोटो तेवढ्याला पेस्ट करा. व्हिडिओ खूप मोठा येईल, सॉरी म्हणजे आता जेवढे उरले तेवढ्याला, हे चुकून हां 2ला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून जरा म्हणजे स्किप करतो. भावांनो, हा शेवटचा फोटो आहे 31चा. हा फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हा म्हणजे जरा मला बारकाच वाटतोय, मी जरा मोठा करतो. किती 11 इथं म्हणजे इकडचे विड्थ आहे 11.62 आणि हाईट 7.53 आणि इकडे येतो आहे. आणि आपल्या चॅनलला जरा सपोर्ट करा भावांनो, नाहीतर मग चॅनल बंद करायला लागेल. कारण सबस्क्रायबर पण काय कमीच आहेत. पण तुम्ही केले जेवढे केले त्यांचा आभार. आणि कमेंट पण करा काय समजत नसले तर. चला आता एक्सपोर्ट करा. नंतर म्हणजे इथं तुम्हाला जेवढं पाहिजे, जेवढी क्वालिटी पाहिजे तेवढी ठेवा. इथं मी फुल करत नाही, फोन तशी झाले म्हणजे हे बंद पडल्यामुळं हे करायला. मग आता एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट झाल्यानंतर एक नंबरच तुमचा व्हिडिओ तयार झाला आहे. चला.